नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी बोका टेक म्हणते. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. काय म्हणता, कोविड वगैरे काय सिच्युएशन? काही नाही ना आजूबाजूला कोणी? आणि असेल तरी घाबरू नका. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हटल्याप्रमाणे ह्या व्हिडिओमध्ये आपण खूप धम्माल स्टिकर्स बनवायला शिकणार आहोत. पर्सनलाइज स्टिकर्स व्हॉट्सअपवर पाठवण्यासाठी. तर तुम्ही असं कधी अनुभवलं असेल ना की आयांची काही अशी ठराविक वाक्य असतात. सगळ्यांच्याच आई ही वाक्य बोलते की पाण्याची बाटली भरून ठेव, फ्रीजमधलं पाणी नुसतं प्यायला पाहिजे. की बाबांचं एखादं वाक्य असतं किंवा आपल्या मित्राचं एक प्रसिद्ध वाक्य असतं. त्याने खूप मोठा किस्सा केलेला असतो आणि त्याचं एक खूप फेमस वाक्य असतं जे आपण वारंवार आपल्या गप्पांमध्ये तो किस्सा सांगत असतो, ते वाक्य सांगून खूप हसत असतो त्याच्यावर. तर विचार करा ना की आपल्या मित्राचा एखादा फोटो आणि त्याच्या खाली त्याचं ते गाजलेलं वाक्य आपल्या ग्रुपमध्ये चॅटिंगमध्ये आपण पाठवतोय. काय धमाल येईल त्या चॅटिंगमध्ये, केवढं लाईव्ह वाटेल. त्यामुळे आपण आता अजिबात वेळ न दवडता डायरेक्ट माझ्या फोनच्या स्क्रीनवर जाऊ आणि पाहूया हे स्टिकर्स कसे बनवायचे. जाम धमाल येणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. ठीक आहे मित्रांनो, मग आता आपण पाहूया की कशा प्रकारे आपल्याला स्टिकर्स बनवायचे आहेत. तर सगळ्यात पहिले तुम्हाला एक ॲप लागणार आहे ज्याचं नाव आहे स्टिकरली. त्यामुळे प्ले स्टोअरवर जाऊन हे ॲपचं नाव टाईप करा, स्टिकरली. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअर दोन्हीवर आहे, म्हणजे iOS साठी पण हे ॲप अवेलेबल आहे. तर आता माझ्याकडे हे ॲप इन्स्टॉल्ड आहे. तुम्हाला हे इन्स्टॉल करावं लागेल. ॲप इन्स्टॉल केलं की ते ओपन करायचं आहे. तर आता याच्यात तुम्हाला दिसेल की ऑलरेडी काही लोकांनी स्टिकर्स केलेली आहेत. तुम्ही पण जेव्हा स्टिकर्स बनवाल तेव्हा तुम्हाला ही स्टिकर्स अशीच तुम्ही दाखवू पण शकता इतरांना. इतर लोक ती रेडीली वापरू शकतील किंवा ती तुमच्यापुरती पर्सनलाइज तुम्ही ठेवू शकता. म्हणजे तुमच्याशिवाय इतरांना कोणालाही ती बघता येणार नाहीत नेटवरच्या. तर हे झालं पहिली स्टेप. आता तुम्हाला करायचं आहे असं की तुमचे खूप वेगवेगळ्या पोजमधले फोटोग्राफ्स काढायचे. म्हणजे तुम्हाला जी कुठली रिॲक्शन लिहायची आहे किंवा एखादा जुना फोटो ज्याच्यावर तुम्हाला काही कॅप्शन देऊन स्टिकर बनवायचा आहे, अशा प्रकारे तुम्ही तो फोटोग्राफ काढायचा आहे. जसं काही फोटोग्राफ्स मी ऑलरेडी काढलेले आहेत. त्यामुळे आता आपण डायरेक्ट स्टिकरली ॲपमध्ये जाऊया. या ॲपमध्ये गेल्यावर तुम्हाला काय करायचं, ह्या प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं. तर या प्लसच्या चिन्हावर क्लिक केल्यावर तुम्ही जाल तुमच्या कॅमेराच्या इंटरफेसमध्ये, जिथे तुम्ही काढलेले विविध फोटो तुम्हाला दिसत असतील. तर मग त्याच्यातला एखादा फोटो आपण निवडूया. आता हे बघा, मी माझे असे वेगवेगळ्या पोजेसमधले फोटो काढले. तर त्याच्यातला हा एक फोटो आपण निवडला. फोटो काढताना तुम्हाला एक काळजी घ्यायची की हा फोटोग्राफ व्हाईट बॅकग्राऊंडवर किंवा प्लेन बॅकग्राऊंडवर असला पाहिजे, म्हणजे ते एडिट करायला सोपं जातं त्या ॲपला. ते प्लेन बॅकग्राऊंडवरती फोटो घ्यायचा एवढं लक्षात ठेवा. तर आता मी असे वेगवेगळे फोटो काढले, त्यातला एक फोटो सिलेक्ट करूया. हा फोटो आपण घेतला की आता इथे खाली 3 पर्याय आहेत, क्रॉप, मॅन्युअल आणि ऑटो. तर क्रॉप फोटो करून काय करायचं तुम्हाला माहिती आहे की तुम्ही त्याला डावीकडून उजवीकडून वरून खालून कमी करू शकता. मॅन्युअली तुम्ही ठरवू शकता की ह्या इमेजमधला कुठला भाग तुम्हाला हवा आहे आणि कुठला काढून टाकायचा आहे. आणि ऑटो केल्यावर हा निर्णय हे ॲपच घेतं. कसं ते बघूया आपण. आता मी ऑटोवर क्लिक करतो. तर ॲप हे स्टिकर बनवण्यासाठी खास तयार झालेलं असल्यामुळे त्याने बरोबर बाजूचा भिंतीचा भाग काढून टाकलेला आहे. आणि त्यामुळे आता ही छानपैकी एडिट केलेली इमेज माझ्याकडे आहे. तर आता ह्याच्यावरती आपल्याला टेक्स्ट टाकायचं आहे. तर टेक्स्ट टाकण्यासाठी इथे ऑप्शन आहेत, तो टी आपण सिलेक्ट करूया. तर आता तुम्ही ह्याच्यात दोन्ही पद्धतीनं, म्हणजे मराठीत आणि इंग्रजीत दोन्हीत लिहू शकता. इंग्रजीत लिहिण्याचा फायदा असा की तुम्हाला विविध फॉन्ट्स आणि कलर स्टाईल्स मिळतात, जे मराठीत होत नाही. मी तुम्हाला करून दाखवतो. आता मी इथं असं लिहिलं की तू खरं सांगतोस. तर हे मी लिहिलं. तर तुम्ही याचे रंग बदलू शकताय, पण फॉन्ट बदलल्यावर तुम्हाला फार मेजर असा डिफरन्स काही फॉन्टमध्ये दिसणार नाही. फक्त तो बोल्ड होतो किंवा इटालिक होतो, ह्याच्या पलीकडं त्याच्यात काही डिफरन्स येत नाही. रंग मात्र तुम्ही बदलू शकता. तर हे असं लिहून झाल्यानंतर इथे डन म्हणा. आता हे जे आपण टेक्स्ट टाकलेलं आहे ते तुम्ही हवं तिथे मूव्ह करू शकता आणि झूम इन झूम आउट करून ते केवढा आकार त्यांनी व्यापला पाहिजे हेही ठरवू शकता. याच्या पुढे तुम्हाला नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. इथे ते तुम्हाला टॅग ऍड करायला सांगते. याच्यात तुम्हाला काय करायचंय की
वेगवेगळे टॅग्स, जसं की आता समजा आपण असं ॲझ्युम करू की तुम्ही हॅरी पॉटरचे स्टिकर्स बनवताय, तर इथे तुम्ही हॅरी पॉटर ज्या पद्धतीने आपण हॅशटॅग लिहितो त्याच पद्धतीने इथे हॅशटॅग लिहायचं, जेणेकरून ते सापडायला सोपं जातं. तर त्याला तर मी काही न निवडता सेव्ह करतो. हे सेव्ह म्हटलं की तुम्हाला इथं नवीन पॅक सिलेक्ट करायचं आहे, न्यू पॅक. त्या न्यू पॅकवरती सिलेक्ट करा, त्याला नाव द्या. आता मी नाव देतो बोक्या टेकबंडे, क्रिएटरचं नाव पण बोक्या. आणि इथे अलाव सर्च असा ऑप्शन आहे. हा आता ऑन असताना हे जे स्टिकर मी बनवलं ते इतर लोकही स्टिकरली ॲप वापरणारे पाहू शकतात, पण तो जर मी बंद केला तर मात्र स्टिकर तुमच्यापुरतं मर्यादित राहील. तर मी तो आत्ता बंद करतो आणि क्रिएट म्हणतोय. येस, आता हे आपलं स्टिकर तयार झालेलं आहे. तर एखादं स्टिकरचं पॅक तयार करण्यासाठी, म्हणजे व्हॉट्सअपला ते स्टिकर पॅक म्हणून रेकग्नाइज होण्यासाठी तिथं किमान 3 स्टिकर्स असावे लागतात. तर त्यामुळे आपण याच पद्धतीनं 3 स्टिकर्स बनवूया. तर मित्रांनो, इंग्लिश टेक्स्ट टाकून दाखवण्यासाठी मी परत एखादा एक फोटो निवडतो. आता याच्यात हा मॅन्युअल ऑप्शन कसा वापरायचा हे मी तुम्हाला दाखवतो. की आता पहिल्यांदा आपण हे ऑटो करून घेऊया. ऑटो केल्यावर ती बरीचशी ते बॅकग्राऊंड काढून टाकेल. पण बऱ्याचदा असं होऊ शकतं की डार्क मोडमध्ये वापरताना तुम्हाला असं दिसेल की काही कडा केसांमधनं वगैरे मागचा भिंतीचा भाग दिसतोय, किंवा काही ठिकाणी नीट क्रॉप झालेलं नाही. असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे ॲडजस्ट हे फीचर वापरून हव्या त्या गोष्टी सिलेक्ट करू शकता आणि हव्या त्या गोष्टी डिसिलेक्ट करू शकता. जर आपण आता इंग्लिश टेक्स्ट टाकून बघूया. इंग्लिश टेक्स्टमध्ये मी म्हटलं तसं तुम्हाला वेगवेगळे फॉन्ट्स मिळतात. तर हा फॉन्ट आहे आत्ता, ह्याचा रंग मी बदलू शकतोय, हा फॉन्ट बदलू शकतोय. दिसेल तुम्हाला. आता तुम्हाला दिसेल की खाली ॲड टू व्हॉट्सॲप हा ऑप्शन एनेबल झालेला आहे. तर तो आपण सिलेक्ट करूया. इथं क्लिक केलं, मग ते विचारलं वुड यू लाईक टू ॲड दिस स्टिकर पॅक टू व्हॉट्सॲप. ॲड म्हणा. तर या व्हॉट्सअप चॅटमध्ये मी आता गेलेलो आहे आणि आता इथे ते स्टिकर पॅक ॲड झालं का बघूया आपण. इथे स्माइली फेसवर गेलो, इथं स्टिकर्स पॅकमध्ये गेलो. हे बघा, इथे हा जो तुम्हाला डावीकडून तिसरा पर्याय दिसतो, हे इथे नवीन स्टिकर पॅक ॲड झालेलं आहे. आणि ह्याच्यात हे आपण आत्ता बनवलेले स्टिकर्स आलेले आहेत. हे बघा, टुडुम टिडुम. तर झालं. तर मग एवढी सोपी पद्धत होती स्टिकर्स बनवण्याची. त्यामुळे स्टिकर्स बनवत राहा आणि जमले छानसे स्टिकर्स बनवायला की कमेंट करून मला सांगायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे ना. मग आता हा व्हिडिओ थांबवूया आणि परत एकदा जाऊया नॉर्मल व्ह्यूकडे. काय मग, कशी वाटते प्रोसेस? सोपं आहे ना. 2 मिनिटाचं काम आहे. म्हणजे तुम्ही चॅटिंगमध्ये मनात आलं की अरे हा स्टिकर्स बनवायला हवा होता, लगेच बनवून पाठवू शकता. अतिशय सोपी प्रोसेस आहे. त्यामुळे स्टिकर्स बनवत राहा, पाठवत राहा मित्रांना. आणि प्रत्येक स्टिकर पाठवताना आठवण काढत राहा. कोणाची? बोक्या टेकबंडेची. आणि मित्रांनो, शाओमीच्या अँड्रॉइड टी व्ही बॉक्सबद्दल तर तुम्ही ऐकलंच असेल, नाही ऐकलं? अरे तोच तो ज्याच्यामुळे अतिशय जुना साधारण टी व्ही सुद्धा स्मार्ट टी व्ही होऊ शकतो. बघा, यूट्यूबवर भरभरून व्हिडिओज पडलेत. पण या गोष्टीचा लॉंग टर्म रिव्ह्यू तुम्हाला पाहिजे असेल तर मात्र तुम्हाला पाहावं लागेल चॅनल बोक्या टेकबंडे. लवकरच व्हिडिओ बनतोय, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करा. मित्रांना सुद्धा शिकवा व्हॉट्सअप स्टिकर्स कसे बनवायचे ते. फक्त एकट्याने स्टिकर्स पाठवून हवा करत राहू नका. सी यू, बाय.